हॅलो, यश ऑफिशियलमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत डॉक्युमेंट्सची लिस्ट. जे डॉक्युमेंट्स आपल्याला CETच्या सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेसमध्ये लागेल. MHTCET इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन प्रोसेससाठी हे डॉक्युमेंट्स अतिशय आवश्यक आहे. आता समोर जेव्हा स्क्रीनवर डॉक्युमेंट्स डिस्प्ले होईल तेव्हा तुम्ही ते लिहून घ्या आणि घरच्यांनाही सांगा. जर कोणते डॉक्युमेंट्स नसेल तर त्यांना लवकरात लवकर बनवायला सांगा. हे डॉक्युमेंट्स ॲडमिशनसाठी अतिशय आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून पुढील MHTCETच्या अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला डॉक्युमेंट्सला सुरुवात करूया. लिस्ट ऑफ इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड फॉर इंजिनिअरिंग ॲडमिशन. HSC Marksheet, HSC Marksheet. HSC Marksheet आणि HSC Marksheet या दोन्ही मार्कशीटचे आपल्याला सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेसमध्ये काम असते. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही माझ्यासोबत लिहत चला. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट आपल्याला 12वीचा रिझल्ट जेव्हा आपल्याला कॉलेजमधून मिळते तेव्हा कॉलेजतर्फे आपल्याला हे सर्टिफिकेट दिले जाते. MHTCET रिझल्ट. आता तुम्ही म्हणाल की हा रिझल्ट कुठे मिळेल? जसा आपला HSC SSCची मार्कशीट आपल्याला कॉलेजमध्ये जाऊन घ्यावी लागते तशी कुठे जाऊन हा रिझल्ट घ्यावा लागतो का? तर नाही. आपल्याला जे PDF फॉर्मॅटमध्ये MHTCETचा रिझल्ट मिळालेला आहे त्याचीच प्रिंटआउट रिझल्ट म्हणून ग्राह्य धरण्यात येते. JEE रिझल्ट. काही सीटा JEEसाठी रिझर्वड असतात, तर त्याचाही आपल्याला फायदा होऊ शकतो जर आपल्याला JEEमध्ये चांगला स्कोर असेल तर. म्हणून JEEचा सुद्धा रिझल्ट अपलोड करणे आवश्यक आहे. इन्कम सर्टिफिकेट व्हॅलिड टिल 31 मार्च 2021. आपल्याला उत्पन्नाचा दाखलासुद्धा लागतो आणि बघून घ्याल की तो 31 मार्चपर्यंत व्हॅलिड असला पाहिजे, 2021पर्यंत. नंतर आहे डोमासाईल सर्टिफिकेट ऑफ नॅशनॅलिटी. हे सुद्धा आपल्याला लागतं, कारण CETमध्ये अदर स्टेटचे पण काही विद्यार्थी असतात, त्यांच्यामुळे आपल्याला हे सर्टिफिकेटसुद्धा द्यावं लागते. आधार कार्ड. आपल्याला आधार कार्डसुद्धा लागते. जर तुमचे आधार कार्ड अपडेटेड नसेल, काहींचे आधार कार्डमध्ये जन्मतारीख फक्त वर्षच देऊन आहे, तर त्यांनी अपडेटसाठी टाकून द्या. त्याचं काम आताच नाही, पण नंतर जेव्हा स्कॉलरशिपचे फॉर्म वगैरे भरावे लागते तेव्हा त्याचं काम पडू शकते, म्हणून आताच अपडेट करून घ्या. आता हे झाले डॉक्युमेंट्स ओपन कॅटेगरीच्या हिशोबाने. आता कास्ट वाईज काही डॉक्युमेंट्स वाढतात. ओपन कॅटेगरीला एवढेच डॉक्युमेंट्स चालून जाते, पण अदर कास्टला थोडे डॉक्युमेंट्स जास्त लागतात. कास्ट सर्टिफिकेट. आपली जी कास्ट असेल त्याचंवालं कास्ट सर्टिफिकेट आणि त्या कास्ट सर्टिफिकेटची कास्ट व्हॅलिडिटी असणेसुद्धा अतिशय आवश्यक आहे. आणि कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर कास्ट व्हॅलिडिटी रिसिप्ट नंबरसुद्धा असणे अतिशय गरजेचे आहे. नॉन क्रिमिलेअर. आता नॉन क्रिमिलेअर सगळ्यांसाठी आहे का? तर नाही. नॉन क्रिमिलेअर फक्त OBC आणि NT या दोनच कास्टसाठी लागते, बाकीच्यांसाठी नसलं तरी चालून जाते. EWS सर्टिफिकेट. जे इकॉनॉमिकली विकर सेक्शन असतात त्यांना EWS सर्टिफिकेट असतात, तर त्यांच्यासाठी EWS सर्टिफिकेट असणेसुद्धा गरजेचे आहे. तर हे होते डॉक्युमेंट्स जे आपल्याला सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेससाठी लागणार होते. तर बघून घ्या तुमच्याजवळ कोणते डॉक्युमेंट्स आहे, कोणते नाही आहे, पूर्ण लिहून काढा. आणि कोणतं डॉक्युमेंट्स नसेल तर लवकरात लवकर ते तयार करून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.